कोपरगाव शहर शिवसेना आणि कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शिवसैनिकांनी अभिवादन देखील केलं. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे त्याचबरोबर शिवसैनिक दत्तात पुंडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट यांचा स्मृती दिवस. भारतीय राजकारणात शिवसेना प्रमुखांसारखा राष्ट्रहिताला प्राधान्य देणारा दुसरा नेता झाला नाही. आज शिवसेना प्रमुख शरीराने जरी आमच्या सोबत नसते, परंतु ते त्यांच्या या क्रांतिकारक विचारांमुळे, राष्ट्रहिताच्या विचारांमुळे सदैव राष्ट्रहित प्राधान्याने मानणाऱ्या कार्यकर्त्यांना ते नेहमीच प्रेरणादायी राहतील. माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. या निमित्ताने त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे त्यांच्या जीवनात, त्याचं मूल्यमापन करताना जागतिक स्तरावर त्याचं मूल्यमापन झालंय. आणि रामकृष्णापासून जो भगवा ध्वज चालत आलेला होता, त्याला नंतर शिवाजी महाराजांनी तो पेशव्यांपर्यंत चालत आला. पेशव्यां हा आपला पारंपरिक ध्वज आहे भगवा ध्वज. आणि पेशवाई संपल्यानंतर इंग्रजांनी, काँग्रेसनी, कम्युनिस्ट राजवटींनी हा भगवा ध्वज कम्प्लेट बाजूला ठेवला होता. भगवा ध्वज कोणी कांद्यावर घ्यायचं हे होत नव्हतं. शिवाजी महाराजांच्या काळात तरी एकच औरंगजेब होता, एक आदिलशाह होता. पण आता इथं पावलं पावली औरंगजेब, आदिलशाह, सुदेजी पिसाळ यांच्यासारखे लोक आहे. तसंच साहेबांच्या काळातही नारायण राणे असतील, अजून छगन भुजबळ असतील, असे झाले. पण त्यांना न म्हणता त्यांचा हेतू स्पष्ट होता, हेतू स्वच्छ होता. पेशवाई संपल्यानंतर फार 1960 भगवा ध्वज कोणी कांद्यावर घेतला नाही आपल्या राष्ट्राचा, पण तो शिवसेना प्रमुखांनी कांद्यावर घेतला. आणि आपलं अस्तित्व जपलं, हिंदुत्वाचं अस्तित्व जपलं, आपल्या मराठी माणसाचं अस्तित्व जपलं. आणि हे कार्याचं मूल्यमापन ज्यांना समजलं ते अजूनही शिवसेनेत आहे, ज्यांना नाही समजलं ते गद्दार होऊन बाहेर गेले. शेवट कोणतीही गोष्ट करताना त्याचा हेतू, त्याचा उद्देश हा लक्षात आला पाहिजे. त्यांना काय, त्यांना स्वतःला मुख्यमंत्री होता आला असतं, किंवा अजून काहीतरी होता आलं असतं, किंवा कोणाला तरी मॅनेज होऊन काही पैसे मिळवत आले असते. पण साहेबांनी तसं केलं नाही. साहेबांनी आपली शिवसेनेचे अस्तित्व जपलं, शिवसेना सांभाळली. शिवसेना हे नावसुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना सुचवलं, तर तुम्ही अशी एक संघटना उभी करा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, जी राष्ट्रहिताला प्राधान्य देईल. नंतर साहेबांची वेगळी होती. तर आज हे जे इतर धर्माचे लोक आहे ते येन केन प्रकारे ते हिंदू धर्मातून जाऊन ते वंशज हिंदूच आहे आपले, परंतु काही कारणास्तव ते झाले. ही त्यांची हिंदुत्वाची व्याख्या होती आणि राष्ट्रहिताला प्राधान्य होतं. त्यांचं आता त्यांना जातीवादी ठरवलं काही लोकांनी, काही लोकांनी, पण मूळ मुद्दा असा आहे का त्यांनी राष्ट्रहित जपलं. आणि राष्ट्रहित जपताना संघटनेसाठी त्यांनी सर्वस्व आपलं वाहिलं, संघटनेसाठीच ते कार्यरत राहिले, संघटना सांभाळली. त्यांच्यावर बरेच ॲलिगेशनही झाले, अनेक लोक त्यांना चुकीचा गैरसमज करून किंवा सोडून गेले, भुजबळसारखे, नारायण राणेसारखे. नारायण राणेला तर मुख्यमंत्री केला होता, अजून काय करायचं. पण तरी माणसाचं समाधान होत नाही. माणसाला वाटतं अजून तोडं, अजून तोडं, अजून तोडं, ते संपतच नाही, मरस्तोर संपत नाही. तसं या लोकांचं झालेलं आहे, या गद्दार लोकांचं. आता इथं कोपरगावातही काही निघालेले आहे गद्दार. पाहू आता त्यांचं पुढं काय करायचं. साहेबांना या निमित्ताने भावपूर्ण आदरांजली वाहतो कोपरगावच्या वतीने. आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख असलम शेख, तालुका उपप्रमुख सलीम पठाण, किरण भोईर, माजी नगरसेवक संजय जगताप, माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, दत्ता पुंडे, त्याचबरोबर विक्रांत झावरे, प्रफुल्ल शिंगाडे, कलविंदर दडियाल, लक्ष्मण मंजूळ, बालाजी गोर्डे, विजय सोनवणे, वसीम शेख, प्रकाश शेळके, भाऊसाहेब जाधव, अक्षय नन्हवरे, निशांत झावरे, सनी रहाके, प्रेम जपे, पापा तांबोळी,
संतोष झावरे, उल्हास नरोडे, राहुल देशपांडे, त्याचबरोबर नगरसेविका सपना मोरे, खिल्लारी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेज, S9 मीडिया, कोपरगाव.